आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, महानकारी न्यूज सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार डोक्यावर न घेता डोक्यात घेणे गरजेचे. डॉक्टर विकास पाटील हंचिनाळे येथे आंबेडकर जयंती उत्साहात साजरी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार प्रत्येकाने आचरणात आणणे गरजेचे आहे. त्यांचे आंदोलन हे सर्वांसाठी व वैचारिक होते. त्यांची जयंती नाचत न करता वाचत करणे गरजेचे आहे. स्त्री पुरुषांची समानता आपल्या घरापासून झाली पाहिजे. डॉक्टर आंबेडकरांनी संविधान लिहून समाजाचे कोडे सोडवण्याचे काम केले आहे. प्रत्येकाने समाज हित जोपासले पाहिजे. डॉक्टर आंबेडकरांचे विचार डोक्यावर न घेता डोक्यात घेणे गरजेचे आहे असे विचार डॉक्टर विलास पाटील सैनिक टाकळी यांनी केले. ते निपाणी तालुक्यातील हंचिनाळे येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त आयोजित व्याख्यानामध्ये बोलत होते. स्वागत प्रज्ञा कांबळे यांनी केले. यावेळी डॉक्टर पाटील यांच्या हस्ते डॉक्टर आंबेडकर आणि गौतम बुद्ध यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. माणगावहून आलेल्या भीमज्योतीचे स्वागत करून प्रमुख मार्गावरून संवाद्य मिरवणूक काढण्यात आली. यावेळी विद्यार्थ्यांसाठी विविध स्पर्धा घेण्यात आल्या. यावेळी साजन घस्ते, बाजीराव कांबळे, बाबासाहेब कांबळे, जीवन माळी, राहुल घस्ते, साताप्पा ढाले, दिलीप कांबळे, कपिल पंदे, सागर शिंगे, सिद्धार्थ कांबळे यांच्यासह महिला व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकर न्यूज साठी हंचिनाळहून अनिल पाटील.